नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केजीएन मॅथ आणि रिजनिंग अकॅडमी मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण वयवारीचा प्रॉब्लेम रूल ऑफ एलिगेशन न कसा सोडवायचा तो पाहणार आहोत। अजयचे आजचे वय विजयच्या आजच्या वयाच्या चारपट आहे। 10 वर्षानंतर अजयचे वय विजयच्या वयाच्या दुप्पट होईल तर विजयचे आजचे वय किती? पहा मग काय म्हणत आहे बघा। अजयचं आजचं वय विजयच्या आजच्या वयाच्या 4 पट आहे। तर इथं लिहायचं बाबा अजय, इथं लिहायचं विजय, बस एवढं काळजी करायची। अजयचं वय आजचं वय विजयच्या 4 पट आहे। तर विजय जर 1 असेल तर अजय राहील 4, हे झाला रेशो। तो म्हणते 10 वर्षानंतर अजयचे वय 10 वर्षानंतर तर असं करायचं। म्हणतं 10 वर्षानंतर म्हटलं तर प्लस दाखवायचा आणि पूर्वी म्हटलं तर मायनस दाखवायचं। फक्त या प्लस आणि मायनसचा अर्थ होतो प्लस म्हणजे नंतर, मायनस म्हणजे पूर्वी। 10 वर्षानंतर अजयचं वय विजयच्या वयाच्या दुप्पट होईल। अर्थ झाला का विजयचं वय 1 असेल तर अजयचं वय 2 होईल, तेव्हाच तर त्याने दुप्पट म्हणते। हा रेशो झाला। तर त्यानं प्रश्न विचारला विजयचे आजचे वय किती? काही टेन्शन नाही घ्यायचं, मी सांगतो तसं ऐका। या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार आहे ना। फक्त नियम लक्षात ठेवा का मोठ्यातून लहान वजा करा। इकडून वजा करत हाव का तिकडून काही घेणं देणं नाही। तू कोणाही कडून जे मोठं असेल त्याच्यातून लहान वजा कर। 4 1 4, 2 1 2, 4तून 2 गेले 2 राहिले। हे रेशो आहे, बस एवढं लक्षात ठेवा। आता काय करायचं? या दोघांचा गुणाकार या दोघांचा, हे असं दाखवतो पहा, हे असं दाखव। मग नियम लक्षात ठेव, मोठ्यातून लहान वजा कर। 10 दोन्ही 20, 10 1 10, बस 20तून 10 गेले 10। अर्थ माहित आहे का घराचा? हे जे व्हॅल्यू आली ना हे रेशो मध्ये आली आणि ही जी व्हॅल्यू असते संख्येमध्ये। म्हणजे या 2 ची किंमत झाली 10, 2 ची किंमत झाली 10। तर 1 ची किती? तर या इकडं जाईल तर 1 बरोबर 10/2 म्हणजे 1 बरोबर 5। इथं 5 आजचं वय, आजचे वय, आजचे वय 4 पट आहे। म्हणजे अजयचं वय विजयच्या 8 पेक्षा, म्हणजे हे वाले झाले आजचे वय। आणि हे कोणते हो? हा रेशो 10 वर्षानंतरचा हो। म्हणजे आजचं वय तर आजच्या वयामध्ये रेशो मध्ये विजयची व्हॅल्यू किती आहे? बात 1 आहे। 1 ची किंमत किती आली? बात 5। म्हणजे अर्थ झालं का विजयचं आजचं वय किती वर्ष आहे? बात 5 वर्ष। याले म्हणते रूल ऑफ एलिगेशनचा वापर करणे। काय चाले बी लागते, रामबाण आहे मॅथचं, समजलं? माझा व्हिडिओ आवडला असेल तर याने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा, आठवणीनं घंटी वाजवा। नमस्कार।